नमस्ते सर्वांना. आता कुठे आलो आपण? फर्निचरच्या दुकानात. फर्निचर घ्यायला ना? हां चला जाऊ. नमस्ते सर्वांना. तर इथे बघा आम्ही आता फर्निचर शॉपिंग करतो. आपली सर्व एवढे फॅमिली मेंबर्स येतात ना आपल्याला भेटायला, आपल्याकडे राहायला, तर त्यांची सोय कशी चांगली झाली पाहिजे. आणि आता आपण रत्नागिरीच्या साखरकर फर्निचरमध्ये आहे. तर कोणकोणते फर्निचर आपण चूज केले तेही दाखवूया आणि आपल्याला कोणकोणते आवडले ते पण दाखवूया. तर लाईनीतून बघा सर्व टाईपचे फर्निचर आहेत आणि हे सर्व दिसायला तुम्हाला नॉर्मल दिसतील कारण हे सॅम्पल आहेत सर्व. आपण सर्व बनवून घेणार आहे बरोबर? आपण फ्रेश बनवून घेणार आहे त्यांच्या. ओके या इकडे. आता आपण बघूया आपल्याला कोणता आवडला आहे. सर्वात आधी बघा हा जो दिसायला फर्निचर आहे ह्याची शेड कशी वाटली तुम्हाला? एक नंबर. मम्मी शेड कशी वाटली? काजलला आवडली? ब्राईट एकदम छान आहे. हां तर तुम्हाला सांगायचं आहे की आपल्या घरी आपल्या वरती ना आम्ही सध्या काय 2 चांगले ऑर्डर करतोय. हे बघा कसं आहे बघा. उशा फ्री नाही आहे, उशाचे पैसे वेगळे आहेत. हां काजल त्या साईडून उचलून दाखव. तर हा एक आम्ही सिलेक्ट केला आहे. हा शेड सिलेक्ट केला आहे. दाखव इकडे आतमध्ये. ओके स्टोरेजसाठी. हां पण त्याला आम्ही काय केलं आहे ते नाही घेतलं आहे आम्ही. पाठचं नाही घेतलं आहे. ते नाही पाहिजे आम्हाला. ते नको का तर कशी जागा खूप पुढे पुढे होते मग ती. आता डिफरन्स दाखव मम्मी. हे बघ एवढी जागा कसं जागा सेव्ह करण्यासाठी मग ही पाठी जाईल आणि हाच बेड पण अशा टाईपमध्ये घेणार आहे. ठीक आहे. तर हा बेड आहे 5x6. 5x6 म्हणजे तुम्हाला एक सांगायचं आहे की आरामात आपले 3 माणसं पण झोपू शकतात त्याच्यात. 2 माणसं तर एकदम कम्फर्टेबल झोपतील, 3 माणसं पण व्यवस्थित झोपतील. उदाहरण बघायचं असेल तर हा 5x6 झाला आणि हा 4x6 झाला. बघ हा कसा छोटा वाटतो. ह्याच्यात जर काजल बस मम्मी बस जर एका साईडला बघूया आपण. हा जर बसायला गेलीस ना तर कसा माझ्या बाजूला पण कोण बसेल एकदम कंजेस्टेड. आता समजा मी बसलो इकडे बघा तर एकदम जवळ झाला. 2 माणसाला एक माणूस पडेल पण बाहेर. तर आम्ही 4x6 न घेता 5x6 घेतलाय. आणि हा मोठा एकदम आहे. एकदम जास्त मोठा पण का नको कारण लेस आरामात झोपतील. हां 3 माणसं आराम घेतला तर तसा घेतला तर. तर यांच्याकडे आणि एक असतो बेसलेस पण असतो. हा जरा उघडून दाखव पण आम्ही असं नाही घेतलाय. हा उघडून दाखव जरा. नाही हा ट्रॉलीवाला आहे. हा बेसलेस. हा मग मी जरा उघडून दाखव. बघा ह्याला खाली डायरेक्ट लादी असते. तर आम्ही असं सिस्टम नाही घेतलं कारण आपल्याला स्टोरेज हवं ना. आणि ह्याच्यामध्ये लादीचे धूळ बिळ सगळे आपल्या चादरींना वगैरे लागू शकतो म्हणून हे खालून ओपन आहे. असं नाही घेतलंय. असं नाही घेतलंय आपण स्टोरेज सारखं घेतलंय बघा इकडे. असं चांगलेवाले बेड्स हे बघा. हाच पण हा सॅम्पल मॉडेल आहे म्हणून जरासं दिसतोय. जरा जुना दिसतोय. पण आपण ह्याच्यामध्ये बनवून घेणार आहे. सेम असंच घेणार आहे आपण. शेड ही घेतली आम्ही. शेड ही घेतली पण हा असंच बनवून घेणार. ह्याच्यात कसं खाली आहे सरफेस आहे बेडला. पण हा ट्रॉली आहे. हा खेचून दाखव बाजू. म्हणजे इथे पण सामान असं ओपन करून तुम्ही ठेवू शकता. आता बंद करे. आणि आपण कोणते बेड घेणार आहे आणि कोणते बेड आपल्या घरी येणार आहेत ना ते सर्व आपण दाखवणार आहे बरोबर? तर अजून काय काय घेतलं आपण? फक्त बेडच घेतले आहेत का? अजून एक टेबल घेतलाय ना. हां त्यासोबतच मला एक सांगा काजल बेड कसला घेतला आपण? बघा तिकडे एक तो असा वाला बेड आहे बघा. ही वाली गादी आहे. ही वाली गादी घेतली आहे आपण का ते वाला चांगला घेतलाय? चांगली क्वालिटीची घेतली गादी. ती नीलकमलची जी चांगली गादी आहे ना. बसून दोघं बसा जरा. जी आपल्या रत्नागिरीच्या बेडरूम मध्ये आहे ना गादी नीलकमल खालच्या बेडरूम मध्ये. हां खालच्या बेडरूम मध्ये तीच आहे सेम. बघ मी तू बसून बघ कम्फर्टेबल आहे का तुला? मस्त आहे. बरोबर आहे. आम्ही जो यूज करतोय ना गादी तीच तुम्हाला पण आम्ही म्हणजे तुम्हाला एक सांगायचं आहे की चांगल्या क्वालिटीचे बघा ते बेड पण एकदम चांगले नवीन घेणार आहे आणि त्याच्यावरती कम्फर्टेबल झोपायला बेड पण 2 ऑर्डर केले. 2 आपले लाकड तसे बेड्स आणि 2 गाद्या आणि त्यासोबतच आपल्याला साईड टेबल हवा होता बरोबर? स्टोरेजसाठी अजून एक ऑप्शन होता पण ते आम्ही रिजेक्ट केलेला आहे. तो ऑप्शन म्हणजे इकडे हा कसा सोफा कम बेड आहे. तो उघडून दाखव जरा मम्मी. काजल उघडून दाखव जरा. पण हा बेड आम्ही नाही घेतला. याचं रिझन काय काजल? काय ना सारखं उघड झाप आणि खूप वजन हेवी. आणि ह्याची जी गादी असेल ना ती वेगळ्या बघा. इकडे मोठी लागेल इकडे छोटी लागेल. सारखं गादी उचल ठेव होणार ना. म्हणून आम्ही असं घेत नाही.
सारखं उघड दाखवणार. आणि मम्मीला मी बोललेलो की समजा माणसाला आता असं बसायचं असेल समजा सोफासारखा, तर आपली माणसं तर बाहेरच बसतील ना. आपली बाहेरच आपल्या टेरेसवरच बसणार खुर्चीवर. म्हणून आम्ही हा ऑप्शन सुद्धा रिजेक्ट केलेला आहे. हे सर्व नाही. हा बघा हे छोटे बेड आहे 4x6, आपण मोठा घेणार आहे 5x6. मोठा घेणार. तर बेड सांगितले, बेड घेतोय आणि अशा आणि गाद्या आपण ते घेतोय. table आणि आता तिकडे हे घेतोय ना आपण. हा, पुढे. आता आमच्याकडे 2 ऑप्शन्स होते बघा. हा एक ऑप्शन आणि हा एक ऑप्शन. आणि हा एक. काजल तो ओपन कर जरा. ओके. हा कसा छोटासा बरा आहे, आपली जागा कमी आहे ना. म्हणजे आणि ह्याला एका साईडला ते बसेल पण व्यवस्थित. हा आपण सध्यापुरती एकच ऑर्डर करतोय. हा, एकच करतो. फ्रंट रूमसाठी आम्ही ऑर्डर करतो. फ्रंट रूमसाठी. बॅक रूमसाठी सध्यापुरती किचन आहे. हो. वाटलं तर नंतर आपण मागू शकतो. मागू शकतो. आणि आम्ही छोटं का सिलेक्ट केलं, तुम्ही आपण कुठेही ते मूव्ह करू शकतो, म्हणजे जर जिथे स्पेस जास्त असेल तिथे आपण तो ठेवू शकतो. हा पाठीकडून बघा एकदम व्यवस्थित आहे, मस्त मटेरियल आहे. आणि ह्याला अजून एक चांगली गोष्ट म्हणजे बंद कर का, याला लॉक आहे. ह्याला लॉक सिस्टम आहे. म्हणजे तुम्हाला काय आपले चांगले काय ठेवायचे असतील सेफ, लॉक करून पण तुम्ही जाऊ शकता. तुम्ही पर्स ठेवू शकता, मोबाईलचं चार्जर वगैरे सगळं काही ठेवू शकता याच्यात. तर अशी सर्व शॉपिंग केलेली. आता प्राईस किती होईल ते आपल्याला बाहेर माहिती पडेल बिलिंग काउंटरवर. पण आम्ही सिलेक्ट केलेले आहे. ह्याच्या अगोदर पण मम्मीला नाही काजलला घेऊन मी आलो होतो. आता मम्मीला घेऊन आलो आहे. तिघांना म्हणजे आम्ही सर्व सिलेक्ट करू. हे सर्व तुमच्या सोयीसाठी आम्ही आणि आज करतो. आपण बुक करणारच आहे. हां, आता आम्ही ॲडव्हान्स पेमेंट करून सर्व ते आता बुक करणार बनवून आहे. आपल्या घरी आणून देतील. तर एक वस्तू झालेली, हा. 2 बेड झालेले आहेत आपले असे गाद्या म्हणजे, आणि तसेवाले 2 आपले बेड. बाकी मग हे सर्व एक्स्ट्रा फर्निचर, हे सर्व फर्निचर जास्त घ्यायला नको. बरोबर. तरी पण यांच्याकडे दिवाण आहे, आपला ड्रेसिंग टेबल पण सध्या नको. तुमचा रिस्पॉन्स बघणार आणि नंतर मग सर्व करता येईल. सध्यापुरती एवढा बाद झाला ना. बस झाला ती सध्या. नवीन नाही तर म्हणतील काय गचिंडी केली आहे. हां, मग जागाच कमी पडायची आपल्याला. इकडे काय आहे? हां, अशा गाद्या आम्हाला मिळणार ना. पण ही जास्त मोठी आहे मम्मी. डॉगी आहे. ओमकार शेट, तुमचा गुगल पे नंबर आहे का? झाली का फर्निचरची शॉपिंग? हो, मस्त फर्निचर एकदम रेडी ते नाही. बनवून देणार एक आपल्याला. आठवडा लागणार ना बनवायला. आपण आता सॅम्पल पीस बघितले, तर ते फ्रेश म्हणजे मटेरियल बनवून देणार. बघितले रेडी म्हणजे आपण आता फिक्स केले एकदम. हां हां. हा. आता घरी जा. कसं तुम्ही बघून गेला होतात ना, म्हणजे आज आपण फिक्स केले. ते आता बनवून आपल्या घरी आणून देतील. तेव्हा आपली माणसं बघतील कशी आहेत ते. बाकी कितीला काय पडलं तर घरी जाऊन सांगूया घरी आपण. जाऊन सांगूया. गेली का दुकानात गेली? पळाली ती. शॉपिंग करायला गेली. खाली गेली इकडे. तर आता बघा मम्मीला घेऊन मी एका रेस्टॉरंटमध्ये आलो आहे. भूक लागली. हा, भूक लागली ना. काय ऑर्डर केलं? काय ऑर्डर केलीस मला? व्हेजमध्ये व्हेज मिक्स व्हेज मिक्स भाजी, म्हणजे चपाती भाजी. चपाती भाजी. हां, आणि काजल तुला काय? चिकन बिर्याणी. हां, चिकन बिर्याणी. ते आधी असते. आम्ही कशी सर्वीकडची चिकन बिर्याणी टेस्ट करतो. हा. आणि जेव्हा मी सर्वीकडून ना मी चिकन बिर्याणी मागवतो आणि तुम्ही पण कधी आला तर कॉम्प्लिमेंटरी आम्ही तुम्हाला देऊ. ठीक आहे, मग सर्व चेंज. आता डिश आल्यावर बघूया आपण. प्लेट वाटतं मला एवढीशी बिर्याणी आहे. काय आलं? पोह्याची प्लेट वाटते मला एवढीशी बिर्याणी आहे. आता ही बिर्याणी. मी पोहे खातो एवढे. हो ना. तर इकडे आपलं हे काय, आधी आपलं भाजी वेगळी, तुमची बिर्याणी आहे ही. आम्हाला घरी व्हाईट कांदा हवा होता म्हणून आम्ही हा घेऊन जाणार आहे आता. औषध बनवायला, डोळ्याचं औषध बनवायला. त्यांच्याकडे मागूया ना छोटासा कांदा येईल. व्हाईटवाला ना. व्हाईटवाला. ही काजल, ही बिर्याणी पण आपल्याला दोघात मिक्स कर हे करायची. जराशी टेस्ट करून बघ तू. हे घे टेस्ट कर तू. टेस्ट करा मग दुसरं घ्या. हां, टेस्ट पहिली टेस्टिंगसाठी घेतली. ही किती रुपयाला असेल सांग? काय माहिती किती रुपयाला आहे? 100. वा. आणि हे आपलं व्हेज मिक्स आहे ना. मिक्स आहे म्हणजे एवढी भाजी मी खाणार आहे. तिघांना घेतली आहे ना. ओके, 5 चपात्या पण मागवल्या. 2 चपात्या, 1 चपाती
2 चपाती 3 चपाती बरोबर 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 5 चपाती आणि आपली भाजी. आता भाजी थोडी थोडी ओके व्हेजिटेबल. ही व्हेज आहे म्हणून तुला घे पहिली. कशी आहे प्राईस हाय आहे ना थोडी 100 प्रमाणे ही. आणि ही पण भाजी काय 150ला आहे. 10,000 रुपये चपाती आहेत सर्व. भाजी घे तुला उभी ती भाजी मस्त वाटते. घे तुझ्यात घे त्याच्यात तुला पण भाजी घे. चल खा खाऊन दाखव कसे झाले. दुपारचे किती वाजले माहिती आहे का तुला 2:30 वाजले 2:30. सध्या तरी भूक लागली नाहीतर मी कधी बोलत नाही भूक लागली म्हणून. चपाती पण चांगली आहेत ना. कसे आहे चांगले मस्त एकदम घरच्यासारखे आहे. ओके तर आम्ही असं सर्व आता खाऊन घेतो व्यवस्थित. तर इकडे तुम्ही बघू शकता बिर्याणी डिपार्टमेंट मी घेतलेलं आहे. मम्मीचं सर्वांनी मिळून खाल्लेलं आहे. 2 चपात्या अजून लागले 7 चपात्या खाल्ल्या भाजी खाल्ली. आणि हे काय मागवलं तू आता शेजवान फ्राईड राईस. चिकन शेजवान फ्राईड ते काजल आणि मी खाणार आहे. घे काजल तुला घे मॅक्झिमम तुला घे थोडंसं मला दे. हे जे भात पण बघा बिल द्या बिल. चायनीज पण चांगलं आहे ना. मम्मीचं झालं माझं झालं ते कोण खाणार मग. येतो का आता. इथे बघा आम्ही झुला घ्यायला आलो आहे पण आवडला नाही. काय रिझन नाही आवडण्याचा. हाईट खूप खाली आहे. पाय दाखव. पाय पूर्ण फोल्ड होत आहे बघा. मम्मी बसते याच्यावरती. ही बस ये. आम्ही झुला सुद्धा बघायला आलेलो पण नाही कमी आहे ना. हाईट कमी असल्यामुळे नाही आवडला मला तो. वरती चांगलं होतं. आणि वजन किती वाटतं. दोघांनी हे होतं ना एकदम भीती वाटते ना. नाही तरी पण तो दबला जातोय ना. पण कम्फर्टेबल वाटतंय का तुम्हाला. नाही ना नाही नाही पाय एकदमच फोल्ड होत आहेत. म्हणून आम्ही यावेळी झुला नंतर बघू कधी घ्यायला आहे ना. रत्नागिरीमध्ये 2-3 दुकानं बघितले नाही आवडल्या मला ना. हा एकदमच खाली थोडं वरती पाहिजे होता. चला जाऊया. थोडासा